ब्रेकिंग न्यूज हाती येते. राष्ट्रवादी काँग्रेसची दुसरी यादी जी आहे लोकसभेच्या संदर्भातली ती जाहीर करण्यात आली आहे. मावळमधून पार्थ पवारांची उमेदवारी निश्चित आहे ती जाहीर करण्यात आली आहे आणि समीर भुजबळांना नाशिकमधून उमेदवारी जाहीर करण्यात आली. यापूर्वी खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसमधनं छगन भुजबळ यांनी लोकसभेसाठी उभं राहावं असा आग्रह होता, पण पुन्हा एकदा समीर भुजबळ यांचं नाव जे आहे ते पुढे आलं आणि त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची दुसरी यादी जाहीर झाली आहे. मावळमधनं पार्थ पवार यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. सूत्रांची माहिती आपल्याला मिळते ही की मावळमधून पार्थ पवारला उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे, तर नाशिकमधून समीर भुजबळ यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. सागर, काय माहिती याबद्दल? पुन्हा एकदा आपण सागरशी बोलणार आहोत. सागर, तुला माझा आवाज येतोय? वैभव सोरोणे आपल्या सोबत आहे. वैभवला आपण विचारूयात. वैभव, काय माहिती याबद्दल? विशाल, जी माहिती कळते अजून अधिकृतरित्या राष्ट्रवादीकडून ही यादी जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली नाही, मात्र त्यापूर्वी ती यादी आपल्या हातामध्ये लागली, ज्यामध्ये मावळच्या उमेदवारीची जी प्रचंड चर्चा होती तिथे पार्थ पवार याचं नाव अखेर फायनल झालेलं आहे. नाशिकमधून समीर भुजबळ यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर दिंडोरीमधून धनराज महाले जे आहेत त्यांचं नाव नक्की करण्यात आलेलं आहे. शिरूरचं अमोल कोल्हेंचं नाव जे आहे ते सुद्धा या यादीमध्ये नक्की करण्यात आलेलं आहे. पाच जागांवरची यादी जी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या दिल्लीच्या कार्यालयातून प्रेस रिलीजसाठी तयार करण्यात आलेली होती आणि त्यामध्ये ही पाचही नावं जी आहेत ती देण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये धनराज महाले दिंडोरीसाठी देण्यात आलेत, समीर भुजबळ नाशिकसाठी देण्यात आलेत, अमोल कोल्हे शिरूरसाठी देण्यात आलेत, तर बजरंग सोनवणे हे बीडचे उमेदवार असणार आहेत आणि पार्थ पवार हे मावळमधून निवडणूक लढवतील असं या प्रेस रिलीजनुसार स्पष्ट होत आहे. राष्ट्रवादीकडून अधिकृतरित्या या नावांची खात्री जी आहे किंवा घोषणा जी आहे ती अजून करण्यात आलेली नाही, ती काही वेळामध्ये करण्यात येईल. साधारण या दुसऱ्या यादीबद्दल केव्हा अधिकृत घोषणा होऊ शकते? काय याबद्दल माहिती कळते की आज राष्ट्रवादी काँग्रेसकडनं पत्रकार परिषद घेण्यात येईल? मिनिटांमध्ये ही नावं घोषित होतील. विशाल, लोकसभा मतदारसंघ डॉक्टर अमोल कोल्हे, बीड लोकसभा मतदारसंघ बजरंग सोनवणे आणि मावळ लोकसभा मतदारसंघ पार्थ अजित पवार. आणखीन काही जागा आहेत पण त्या चर्चेत आहेत, काँग्रेस पक्षाबरोबर त्याची चर्चा चालू आहे, त्यामुळं उर्वरित जागा आणखीन एक दोन दिवसात उर्वरित जागांची देखील नावं घोषित करण्यात येतील. परत सांगू, हिंदी में एनसीपी नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी हे सेंट्रल पार्लमेंटरी बोर्डने आज फिर एक बार और कुछ नाम घोषित किए हैं. लोकसभा के उम्मीदवार करके दिंडोरी लोकसभा क्षेत्र महाराष्ट्र में जो है उसमें धनराज हरिभाऊ महाले, नाशिक लोकसभा क्षेत्र से समीर भुजबळ जी, शिरूर लोकसभा मतदारसंघ से डॉक्टर अमोल कोल्हे, बीड लोकसभा क्षेत्र से बजरंग सोनवणे और मावळ लोकसभा मतदारसंघ से क्षेत्र से पार्थ अजित पवार, ये हमारे आज पांच नाम, ये पांच कॉन्स्टिट्यूएंसी के उम्मीदवार हमने घोषित किए हैं. अब बचे हुए पार्लियामेंट्री कॉन्स्टिट्यूएंसी के बारे में आने वाले एक दो दिन में हम निर्णय करेंगे, पार्टी निर्णय, सेंट्रल पार्लियामेंट्री बोर्ड निर्णय करेगी और वो आपको एक दो दिन में बताया जाएगा. नाही, ज्या सगळ्यांसाठी सांगतो, ज्या मतदारसंघ राहिलेले आहेत ते मतदारसंघ, काही काँग्रेसबरोबर आम्ही चर्चा करतोय आणि काही मतदारसंघ आमचे घटक पक्ष यांच्याशी चर्चा केल्यानंतर आम्ही पूर्णपणे घोषित करणार आहोत.
त्याच्यावर त्यांनी भाष्य केलेलं आहे. त्यामुळे त्यांच्याशी चर्चा या संदर्भात झालेली आहे आमच्या पक्षाची. असं काही नाहीये, शेवटी सर्वांनाच विश्वासात घेऊन इथल्या लोकसभा मतदारसंघातल्या प्रमुख नेत्यांशी सल्लामसलत करून पवारसाहेब त्या ठिकाणी निवडणूक आधी लढवणार होते. त्यांनी त्या ठिकाणी निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतल्यानंतर त्या ठिकाणच्या सर्व कार्यकर्त्यांच्याशी सल्लामसलत करून सर्वांना विश्वासात घेऊन निर्णय घेण्याची आमच्या पक्षाची परंपरा आहे, प्रक्रिया आहे. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यावर तेही नाव घोषित करण्यात येईल. हो ना, बट निर्णय आपल्याला जी राहिलेली यादी आहे ती आपल्याला एक दोन दिवसात घोषित करण्यात येईल, काही अडचण होणार नाही. तर अमंग्स लोकल एनसीपी वर्कर्स पीपल NCP workers have supported his name on a large scale, and we believe that his organization skill and his local popularity will help us in getting elected from that constituency. Bola na, bola na. Bol do sir. Ha? 2 minute to me. Chawal kuch to kar to bolo. Ha? के बाद तुला बैठो शांतपणे. सगळ्यांनी मिळून उमेदवारी ठरवलेली आहे, त्यामुळं अशा प्रश्नांना फार महत्व आहे असं मला वाटत नाही. सगळ्यांनी बसून निर्णय घेतला. असं नाहीये, शेवटी सर्वांनी बसून जे एकमताने ठाणे शहरात देखील गणेश नाईक साहेब आणि सगळ्यांनी बसून ही उमेदवार निवडलेली आहे, आणि ही प्रक्रिया आम्ही सर्व ठिकाणी केलेली आहे, आणि सर्वानुमते निर्णय घेतलेलेच निर्णय आमच्या पक्षात जाहीर केले जातात. धन्यवाद. काय मग अशी केली ना. राष्ट्रवादी काँग्रेस करू सुरू. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आमच्या केंद्रीय पार्लमेंटरी बोर्डाने निश्चित केलेली लोकसभा मतदारसंघात महाराष्ट्रातील जी नावं आहेत ती पुन्हा या ठिकाणी मी सांगतो. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून धनराज हरिभाऊ महाले, नाशिक लोकसभा मतदारसंघातून समीर भुजबळ, शिरूर लोकसभा मतदारसंघातून डॉ अमोल कोल्हे, बीड लोकसभा मतदारसंघातून बजरंग सोनवणे आणि मावळ लोकसभा मतदारसंघातून पार्थ अजित पवार, ही पाच नावं आज घोषित करण्यात आलेली आहेत. उरलेल्या मतदारसंघातील नावं हे एक दोन दिवसात जसे निर्णय होतील तशी घोषित केली जातील. चार वाजता साहेब म्हणजे सुरू करा, चारला मला लाईव्ह करतो मी साहेबांना बोलत असतो, मी येतो कारण गप्पा मारत बसतो. व्हॉट इज युअर टीम? 20 मिनिट्स सबका बोलना है. ये बोला तुम्हें काँग्रेसची त्यांची केंद्रीय समितीची मीटिंग होणार आहे असं त्यांनी आम्हाला सांगितलंय. ती मीटिंग 16 तारखेला एक आहे, तर त्यांचा अंतिम निर्णय झाला की घोषणा होईल. अरे बाबा तुमचं एकत्र ठरवा.
येऊन साहेब म्हणाले गप्पा मारतो आपलं. नाही माझं काय म्हणणं आहे की चार ला तुम्ही लाईव्ह करणार आहे ना काही लोकांचं. महेश चव्हाणार आहे. किती लोक ऑनर आहेत? ठीक आहे मग जाऊ द्या. सागर कुलकर्णीशी बोलायला काय बंदी आहे? मग साहेबांनी येऊ दे का अजून वेळ आहे? येऊ दे. हॅलो येऊ दे. ठीक आहे. हॅलो महेश चव्हाण आहे भैया. महेश चव्हाण आहे. हॅलो. आरक्षणाची ब्रेकिंग न्यूज आपण बघतोय. मावळमधून पार्थ पवार यांना उमेदवारी घोषित झालेली आहे आणि ही घोषणा होण्याच्याच अगोदर खरं तर आपण न्यूज 18 लोकमतने एक्सक्लुसिव्हली ही बातमी जी ती पुढे आणली होती की पार्थ पवारला मावळमधून उमेदवारी जी आहे ती जाहीर करण्यात आलेली. सूत्रांची माहिती आपल्याला मिळत होती आणि त्यावरती आता शिक्कामोर्तब झालंय कारण खुद्द प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन याबद्दलची घोषणा केली आहे. तर नाशिकमधून समीर भुजबळ यांना उमेदवारी घोषित करण्यात आली आहे. आता खुद्द पक्षाध्यक्ष शरद पवार या ठिकाणी उपस्थित झालेत. ते काय नेमकं बोलतात हे बघायला पाहिजे कारण म्हाडा आणि नगरच्या उमेदवारीच्या संदर्भात कोणत्याही प्रकारची घोषणा अजूनही करण्यात आली नाही आहे. बेसिकली मला तीन इश्यू तुम्हाला सांगायचे. एक ऍक्च्युली एक्सप्लेन आय टो दॅट वी हॅव फाईल द केस इन सुप्रीम कोर्ट रिगार्डिंग दिस काउंटिंग ऑफ होर्स फ्रॉम व्हीएटी ही पॅट मला सध्या फू इम्पॉर्टंट पॉलिटिकल पार्टीज that include Congress, BSP, NCP, Samajwadi Party, AAP and others. We have a filed application in Supreme Court. The method of election commission of counting of votes has to be changed. As in today, there is a practice when question comes of counting, which is 1 to 2% of total votes are counting, recounting. Suppose somebody is given recounting. So that's how the 8-year-old votes say, so the 1% for him. सध्या 1 लाख मतदान झाले तर त्याच्या 2% मतांची फेरमोजणी ही केली जाते. त्याच्यामध्ये आमची मागणी होती की ही अधिक करावी, 50% सुद्धा करावी आणि म्हणून आम्ही एक ॲप्लिकेशन सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केलेला होता सगळ्यांच्या वतीने. तो ॲडमिशनच्या स्टेजला होता. And today, the Supreme Court has admitted and Supreme Court has passed an order to election commission. They have to communicate their say up to 25th of this month. So it's a good sign. We are quite happy. Initially, there was worry whether the Supreme Court will admit or not, but that has been admitted. दुसरा जो प्रश्न आहे तो देर इज वन बाय इलेक्शन इन महाराष्ट्र इन कॉटन कॉन्स्टिट्युशन्सी इन नागपूर डिस्ट्रिक्ट. इलेक्शन कमिशन हॅज अनाउन्स डेट ऑफ पोलिंग फॉर लोकसभा फ्रॉम दॅट एरिया इज ऑन 11th. Am I right? 11th ऑफ एप्रिल. I'm sorry. And there will be simultaneous re-election, by-election for Katur Assembly Council elections. You see, last date of nomination is 18th of March. 18th to 25th. I'm sorry, 25th March. And
date of withdrawal is 28th of March. As in today, because of Lok Sabha election, there is Achar Sahita. This Achar Sahita will continue up to 28th of May. म्हणजे 28 मे पर्यंत आचारसंहिता त्या ठिकाणी आहे. मतदान 11 एप्रिल झाल्याच्या नंतर त्याचं काउंटिंग अलॉंग विथ अदर्स म्हणजे 23 मेला काउंटिंग झाल्याच्या नंतर कोणी व्यक्ती निर्वाचित झाली असेल तर त्या व्यक्तीला विधानसभेचा सदस्य म्हणून 28 मे पर्यंत आचारसंहिताचा श्रवण काही करता येणार नाही. 28 मेच्या नंतर हा नवीन निर्वाचित जो सदस्य असेल त्याला जून जुलै ऑगस्ट या 3 महिन्यात काम करणे शक्य विधानसभेचा सभासद होईल. आणि त्यानंतर रेग्युलर जी विधानसभेची निवडणूक आहे त्याची आचारसंहिता सुरू होईल. याचा अर्थ म्हणजे मी हे कशाच्या आधारे सांगतो, गेल्या 5 वर्षापूर्वी जे मतदान झालेलं होतं साधारणतः तारखा मी नजरेसमोर ठेवलेली आहे. आणि म्हणून फक्त 3 महिन्याच्यासाठी विधानसभेची पोटनिवडणूक करून निवडून येणाऱ्या व्यक्तीला काम करायचा अधिकार किंवा संधी मिळणार आहे तर ही पोटनिवडणूक घ्यायची खरं गरज असते का? आम्ही कळवलं होतं काही पक्षांनी, एक काहींनी कोणता केस दाखल केलेली आहे त्याची मला फारशी माहिती नाही, पण ही निवडणूक 3 महिन्यासाठी 4 महिन्यासाठी घ्यायची आवश्यकता नव्हती. आता निवडणूक आयोगाने कार्यक्रम जाहीर केला असं काही करता तर येत नाही. पण आता सगळ्या राजकीय पक्षांना आणि इतर जे कोणी या निवडणुकीमध्ये आस्था असणाऱ्या घटकांना आवाहन आहे, आपण सगळ्यांनी एकत्र बसावं आणि शक्यतो कुणीच नॉमिनेशन घेऊ नये. किंवा जर आयोग ऐकणारच नसेल तर कातूर किंवा नागपूर जिल्ह्याच्या सगळ्या प्रमुख पक्षाच्या लोकांनी एकत्र बसावं आणि इलेक्शन होणारच असेल तर कुणीतरी एखादा सामाजिक कार्यकर्ता, एज्युकेशन फील्डमध्ये, सोशल फील्डमध्ये एखादी व्यक्ती, एखादा पत्रकार या सगळ्यांच्यापैकी वादग्रस्त असेल. आता पत्रकारमध्ये वादग्रस्त असेल ते फार घासाचं विधान होईल तर असं तुमचं शोधावं आणि त्या ठिकाणी एकच जर अर्ज भरता आला तर अगदी निवडणुकीच्या खर्चाच्या आणि बाकीच्या सगळ्या गोष्टीशी, कारण जर एकच अर्ज आला तर तो अविरोध होईल. म्हणजे गव्हर्नमेंटचा किंवा इलेक्शन कमिशनला सुद्धा इलेक्शन कंडक्ट करण्याची जी सबंध व्यवस्था करावी लागेल त्याच्यातून त्यांची सुटका होईल. आणि या 2 गोष्टी आहेत, हे कुठली सगळं झाली तर बरं होईल एवढंच मला याचं म्हणजे सांगायचं. आता दुसरा जो इश्यू आहे तो तिसरा जो इश्यू आहे हा म्हणजे मुंबईमध्ये काल झालेला अपघात, हा CST जवळचा 19 जो अपघात झाला तो मुंबईकरांच्या दृष्टीनं, नागरिकांच्या दृष्टीनं या सगळ्या एफओबी आणि रेल्वेनं प्रवास करणाऱ्या सगळ्या प्रवाशांच्या दृष्टीनं एक प्रकारचा चिंतेचा विषय आहे. आज मुंबई शहरामध्ये विरार ते चर्चगेट आणि कर्जत ते चर्च CST या 2 मार्गावरून प्रत्येक दिवसाला रविवार सोडला तर साधारणतः 1 कोटी लोक प्रवास करतात. त्याची जी माहिती आहे तर 1 कोटी
जे लोक सर्जनचा प्रवास करतात त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे अपघात होतात त्या अपघातामध्ये ते अपघात तुम्ही रेल्वेचा करून अपघात होतो, रेल्वे क्रॉसिंग करताना अपघात होतो, रेल्वेच्या दरवाज्याच्या पासून उभारून जात असताना चीन जात असताना एखादा फोन असला आणि अंग असं झोपून उभारण्याची सोय कोणत्या तरुणाने असते आणि मधीच जर तो फोन आधारित झोपत त्या फोनवर आढळलं तर त्यामुळे मृत्यू होतो आणि कधी कधी अति गर्दीत सुद्धा विशेषतः वीज वर्ग किंवा एफर न जाताना अशा प्रकारचा अपघात असतो. साधारणतः माहिती अशी की दर प्रति दिवसाला 11 ते 15 अपघात मुंबईमध्ये या सेक्टरमध्ये होत असतात आणि वर्षाला साधारणतः 2500 लोक मृत्यूमुखी पडतात. याशिवाय साधारणतः कोणाचा हात गमवला, कोणाचा पाय गमवला, जखमी झाले असे साधारणतः लोक प्रतिवर्षाला प्रति महिन्याला सॉरी 1 ते 2000 आसपास असतात. विशेषतः रेल्वे क्रॉसिंग वगैरे वगैरे या सगळ्या कारणाच्या आणि मुंबईसारख्या शहर देशाची आर्थिक राजधानी आणि इतक्या विकेंद्रित स्वरूपामध्ये लोक राहण्याच्यासाठी असल्या कामाच्या जागेच्यापेक्षा दूरवर जात असतात. या सगळ्या नागरिकांच्या सेफ्टीच्या दृष्टीनं याच्यामध्ये खूप बदल करण्याची गरज आहे. ते जर करत असतील तर पहिल्यांदा रेल्वे स्टेशनपासून सुधारणा करण्याची गरज आहे. एक दुसरी गोष्ट वीजची कपॅसिटी काही सगळ्यापर्यंत तुम्हाला सगळ्यांना ठाऊक आहे की एका विशिष्ट वेळेला अक्षरशः धक्के देत लोक त्या वीजांना खाली येत असतात, जात असतात, स्त्रियांना त्याच्यामध्ये यातना खूप होत असतात. त्या वीजची जी कपॅसिटी आहे त्या कपॅसिटीच्या पेक्षा कितीतरी अधिक लोक त्या वीजवर जात असतात. आणि त्या वीजची अवस्था काय आपण एक गोष्ट दुर्लक्षित करून चालणार नाही की ही मुंबईची सबन रेल्वे सिस्टीम वीज त्याचे सगळे एफओजी त्याओजी सगळे ते विशेषतः लोखंडाचे भारताच्या बाहेर अशा लोखंडाच्या वीजच्यासाठी एक विशिष्ट प्रकारचं सोल्युशन त्याचं वापरलं जातं. आपल्याकडं तशा प्रकारचं सोल्युशनची सुविधा नाही किंवा वापरलं जात नाही आणि ही गोष्ट आपण दुर्लक्षित करून चालणार नाही की आपण सागरी किनाऱ्यावर राहतो आणि समुद्र किनाऱ्याच्यामुळं या वीजचं किंवा कुठल्याही प्रकारच्या सार्वजनिक ठिकाणच्या वास्तूचं लोखंड याचा गंजण्याचा प्रकार हा वाढलेला असतो आणि त्यामुळे खूपदा हे वीज गंजलेल्या अवस्थेत असतात. या गंजलेल्या अवस्थेच्यामध्ये त्याच्यातून लोकांना त्रास होऊ नये याच्यासाठी अलीकडे तुम्ही बघितलं असेल की रेल्वेच्या वतीनं ग्रॅनाइट खाली बसवलेलं आहे आणि या ग्रॅनाइटचा वापर खूपदा या पायऱ्यावर ग्रॅनाइट बसवल्यावर करण्याचा प्रसंग ताज्या चॅनलच्या प्रवाशांच्या येतो आणि विशेषतः आपण बघतोय राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे दुसरी यादी जी ती जाहीर करण्यात आली लोकसभेच्या संदर्भातल्या आणि शरद पवार देखील मुंबईमध्ये घडलेल्या घटना असतील आणि काही वेगवेगळ्या मुद्द्यांना घेऊन या पत्रकार परिषदेत माहिती देताना दिसतात.